नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक इन द वर्ल्ड ऑफ आयुर्वेदा मराठी. IMPSQ सिरीज चालू आहे. सर्व टीम आयुर्वेद मराठी कडून आपल्याला IMPSQ सिरीजचे क्वेश्चन्स मिळत आहेत, नवीन डेली व्हिडिओज मिळत आहेत. जेव्हा पेपरमध्ये यातलेच तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये दिसतील, तेव्हा तुम्हाला काहीतरी समाधान वाटेल की मी हे IMPSQ सिरीजचे डेली लेक्चर पाहिले या सिरीजचे आणि मला पेपरमध्ये दिसलं. नक्कीच याचा फायदा झाला. आणि जे लोक थंबनेल पाहून, नोटिफिकेशन पाहून ज्यांनी सोडून दिलं, कंटाळा केला, त्यांना जेव्हा तोच क्वेश्चन पेपरमध्ये दिसेल, तेव्हा मात्र जो पश्चाताप होईल तो खूप जास्त मोठा असेल की हे लेक्चर आलेला होता, मी वाचलंही नाही आणि लेक्चरही पाहिले नाही, माझा हा क्वेश्चन तिथे सुटून गेला. हा पश्चाताप व्हायला नको, म्हणून रेग्युलर लेक्चर्स पहा. ठीक आहे. आता आपण पाहणार आहोत टाइप्स ऑफ WBC मॉडर्न फिजियोलॉजी. ठीक आहे. चॅप्टर कोणता सर? हिमोपॅथिक सिस्टम. सर्वात मोठा जो चॅप्टर आहे त्याच्यामधलाच हा टाइप्स ऑफ WBC. मोस्ट रिपीटेड क्वेश्चन ऑफ दिस चॅप्टर. जेव्हा तुम्ही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन अनालिसिस केले असतील तर तुम्हाला माहित झालेलं असेल की हा चॅप्टर किती महत्वाचा आहे. WBC चे टाइप सुरू करण्याआधी मी तुम्हाला थोडंसं WBC चे बेसिक सांगतो. WBC म्हणजे काय? व्हाईट ब्लड सेल्स किंवा व्हाईट ब्लड कार्पस्कल्स. व्हाईट ब्लड कार्पस्कल्स म्हणजे काय आहे? कलरलेस आहे. कलरलेस सेल. आपण जर आरबीसी कडे पाहिलं तर रेड कलर पिगमेंट आपल्याला पाहायला मिळतो हिमोग्लोबिनमुळे. परंतु WBC मध्ये आपल्याला कलरलेस आणि न्यूक्लिएटेड पाहायला मिळतात. आपण आरबीसी मध्ये न्यूक्लियस नाही म्हणून सांगितलं आणि WBC मध्ये न्यूक्लियस आहे म्हणून सांगितलं. प्लेटलेटचं काय आहे सर? त्याच्यामध्ये न्यूक्लियस आहे का? त्याच्यामध्ये सुद्धा न्यूक्लियस नाही. कलर बद्दल बोलायचं, आरबीसी ला कलर आहे, बाकी दोन्ही कलर लेस आहेत. काउंट बद्दल बोलूया. आरबीसीचा काउंट किती आहे सर? 5 ते 5.5 मिलियन. WBCचा काउंट काय आहे सर? WBC 4000 ते 11000 पर्यंत आहे आणि प्लेटलेट 1.5 लाख ते 2 लाख एवढा त्याचा काउंट आहे. परंतु युनिट काय आहे? सर्वजण युनिट तर विसरतात याचं. पर क्यूबिक मिलीमीटर. 5.5 पर क्यूबिक मिलीमीटर. 8000 ते 11000 पर क्यूबिक मिलीमीटर. 1.5 लाख ते 2 लाख पर क्यूबिक मिलीमीटर हे त्याचं युनिट आहे. पर क्यूबिक मिलीमीटर म्हणजे काय? असा तुमच्या पुढे एक बॉक्स असतो, म्हणजे क्यूब आहे. या क्यूब मध्ये किती प्रमाणामध्ये आरबीसी प्रेझेंट आहे ते मोजण्यासाठी हे युनिट वापरलं जातं. या एका बॉक्स मध्ये 5.5 मिलियन आरबीसी आपल्याला सापडतात. अशा पद्धतीने ते मोजलं जातं. कळालं? एवढं सोपं होतं आजपर्यंत WBC चं सगळं इंट्रोडक्शन. महत्वाच्या टॉपिक कडे जाऊया. टाइप्स ऑफ WBC. टाइप्स. टाइप्स पडले कशाच्या बेसिसवरती सर? टाइप्स पडले ग्रॅन्युल्सच्या बेसिसवरती. ठीक आहे. ग्रॅन्युलोसाइट आणि अग्रॅन्युलोसाइट. ज्या सेलमध्ये ग्रॅन्युल्स प्रेझेंट होते त्याला काय म्हणायचं? ग्रॅन्युलोसाइट. ही सेल आहे, त्याच्यामध्ये ग्रॅन्युल्स प्रेझेंट आहेत. ग्रॅन्युल्स प्रेझेंट आहेत. आणि ज्या सेलमध्ये ग्रॅन्युल्स प्रेझेंट नाहीयेत, याच्यामध्ये ग्रॅन्युल्स प्रेझेंट नाहीयेत, याला काय म्हणायचं सर? याला म्हणायचं ग्रॅन्युलोसाइट. याला म्हणायचं ग्रॅन्युलोसाइट. आणि याला काय म्हणायचं सर? अग्रॅन्युलोसाइट. अग्रॅन्युलोसाइट. साइट म्हणजे काय? सेल. ज्याच्यामध्ये ग्रॅन्युल्स असतील, ज्या सेलमध्ये ग्रॅन्युल्स असतील ती ग्रॅन्युलोसाइट, ज्या सेलमध्ये ग्रॅन्युल्स नसतील ते अग्रॅन्युलोसाइट. अशा बेसिक दोन महत्वाच्या टाइप्स मध्ये WBC डिवाइडलेलं आहे. कळालं? हे ग्रॅन्युल्स काय आहे सर? ग्रॅन्युल्स मध्ये आपल्याला थोडेसे एन्झाइम्स पाहायला मिळतात, काही इम्युनिटीचे काम आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात, प्रतिकार क्षमता याच्यामध्ये पाहायला मिळते, जे करून बॅक्टेरियाला आपल्याला इन्फेक्शन पासून वाचवण्यासाठी काम करते, आणि एकामध्ये ती नसते. ठीक आहे. त्याच्या वेगळ्या प्रॉपर्टीज आहेत, परंतु त्याच्यात ग्रॅन्युल्स नाही आहेत. मग या ग्रॅन्युलोसाइट मध्ये कोण कोण येणार? अग्रॅन्युलोसाइट मध्ये कोण कोण येणार? ग्रॅन्युलोसाइटच्या अंडर मध्ये WBC चे पुन्हा 3 टाइप पडतात. कोण कोणते सर? न्यूट्रोफिल, त्यानंतर इओसिनोफिल, इओसिनोफिल आणि त्यानंतर बेसोफिल. ह्या 3 टाइप ग्रॅन्युलोसाइट मध्ये 3 टाइप पडले. न्यूट्रोसाइट, न्यूट्रोफिल, इओसिनोफिल आणि बेसोफिल. हे कशाच्या बेसिसवरती क्लासिफाय झाले सर ग्रॅन्युलोसाइट मध्ये? ग्रॅन्युलोसाइट मध्ये स्टेनिंगच्या बेसिसवरती हे सर्व काही क्लासिफाय झालेले आहेत. स्टेनिंग म्हणजे काय? जर आपल्याला एखादी सेल मायक्रोस्कोप खाली पाहायची आहे, मायक्रोस्कोप खाली पाहण्यासाठी डायरेक्टली सेल स्लाइड वरती घेतल्यानंतर दिसणार आहे का? त्यावरती आपल्याला प्रॉपर स्टेनिंग करावं लागणार आहे. मग जी सेल पाहण्यासाठी आपल्याला ऍसिडिक स्टेन लागणार आहे ती कोणती? इओसिनोफिल. जी सेल पाहण्यासाठी आपल्याला बेसिक स्टेन लागणार आहे ती कोणती आहे? बेसोफिल. आणि ज्याच्यामध्ये ऍसिडिक आणि बेसिक दोन्ही स्टेन लागणार आहेत ती कोणती? न्यूट्रोफिल. कळाली? न्यूट्रोफिल, इओसिनोफिल, बेसोफिल अशा प्रकारे याचे टाइप केलेले आहेत. त्यानंतर सर अग्रॅन्युलोसाइट. अग्रॅन्युलोसाइट मध्ये कोण कोण येणार सर? अग्रॅन्युलोसाइट मध्ये येणार मोनोसाइट,
आणि त्याचबरोबर दुसरी येणार लिम्फोसाइट. लिम्फोसाइट, साइट म्हणजे काय? सेल. मोनोसाइट आणि लिम्फोसाइट. लिम्फोसाइटचे पुन्हा आपल्याला पाहायचे आहेत मेमरी टी सेल, मेमरी टी सेल, हेल्पर टी सेल. पहिले तर ही जी लिम्फोसाइट आहे याची बी लिम्फोसाइट आणि टी लिम्फोसाइट मध्ये आपल्याला पुन्हा टाइप्स पाहायला मिळतात. आणि या टी चे पुन्हा मेमरी टी सेल, हेल्पर टी सेल, त्याच्यानंतर किलर टी सेल, आपल्याला या प्रकारचे टाइप्स याच्यामध्ये पाहायला मिळतात. हे पूर्ण फक्त बेसिक होतं की कशा प्रकारे आपल्याला याचं क्लासिफिकेशन पाहायला मिळतं. सगळ्यात पहिले काय पाहिलं? ग्रॅन्युलोसाइट. डब्ल्यूबीसीचं दोन हिस्स्यामध्ये डिव्हिजन झालं. ग्रॅन्युलोसाइट, अग्रॅन्युलोसाइट. ग्रॅन्युलोसाइट ज्या सेलमध्ये काय आहेत? ग्रॅन्युल्स आहेत. अग्रॅन्युलोसाइट ज्या सेलमध्ये ग्रॅन्युल्स नाही आहेत. ग्रॅन्युलोसाइट स्टेनिंग प्रॉपर्टीच्या बेसिसवरती पुन्हा 3 भागामध्ये विभागलं गेलं. न्यूट्रोफिल, बेसोफिल, ऍसिडोफिल. ज्याला ऍसिडिक स्टेन लागणार आहे ते इओसिनोफिल, ज्याला बेसिक स्टेन लागणार आहे तो बेसोफिल, आणि ज्याला ऍसिडिक आणि बेसिक दोन्ही स्टेन लागणार आहेत तो न्यूट्रोफिल. त्यानंतर जो अग्रॅन्युलोसाइट आहे ज्याच्यामध्ये ग्रॅन्युल्स नाही आहेत अशा सेल डिवाइड केल्या 2 भागामध्ये, मोनोसाइट आणि लिम्फोसाइट. लिम्फोसाइट पुन्हा 2 भागामध्ये विभागली गेलेली आहे. कोणत्या सर? बी लिम्फोसाइट आणि टी लिम्फोसाइट. बी लिम्फोसाइट तयार करते अँटीबॉडी आणि टी लिम्फोसाइटचे आणखी टाइप पडतात. हेल्पर टी सेल, किलर टी सेल, रेग्युलेटर टी सेल आणि मेमरी टी सेल. आपल्याला हे टाइप त्याचे पाहायला मिळतात. पूर्ण मेकॅनिझम मी तुम्हाला याचं समजून सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपण हे पूर्णपणे काय काय इन्फॉर्मेशन आपल्याला पेपरमध्ये याची लिहायची तो पूर्ण साचा पाहून घेऊया. मी जे आता तुम्हाला पुढे पीपीटी दाखवेल तशाल तशी इन्फॉर्मेशन लिहून घेऊन तुम्ही टाइप्स ऑफ डब्ल्यूबीसी मध्ये लिहिलं आउट ऑफ मार्क पडतील. टाइप्स ऑफ डब्ल्यूबीसी बघा इथं मी जे सांगितलं थेरी तेच तुमच्या पुढे येणार आहे. टाइप्स ऑफ डब्ल्यूबीसी. ग्रॅन्युलोसाइट विच हॅव ग्रॅन्युल्स. ग्रॅन्युलोसाइट कोणला म्हणायचं? ज्याच्यामध्ये ग्रॅन्युल्स आहेत त्यालाच काय म्हटलं सर? ग्रॅन्युलोसाइट म्हणलं. अग्रॅन्युलोसाइट कोणाला म्हणायचं? विच डू नॉट हॅव ग्रॅन्युल्स. ग्रॅन्युलोसाइटचं पुन्हा तिथं खाली डिस्क्रिप्शन लिहिलं की हे ग्रॅन्युलोसाइट पुन्हा 3 भागात विभागले जातात. कशाच्या बेसिसवरती? स्टेनिंग प्रॉपर्टीच्या बेसिसवरती हे क्लासिफाईड केले जातात. कशामध्ये? न्यूट्रोफिल, इओसिनोफिल आणि त्याचबरोबर नंतर बेसोफिल याच्यावरती हे क्लासिफाय केले जातात. न्यूट्रोफिल कोणता? आपल्याला स्टेन घेताना पाहायला मिळतो तो काय करतो? बोथ ऍसिडिक आणि बेसिक स्टेन घेतो. इओसिनोफिल कोणता स्टेन घेताना बघतो आपण? तो आपण ऍसिडिक स्टेन पाहायला मिळतो. या इओसिनोफिलला ऍसिडोफिल सुद्धा म्हटलं जातं. आणि बेसोफिल जे आहे ते बेसिक स्टेन घेते. या स्टेनिंग प्रॉपर्टीच्या बेसिसवरतीच या ग्रॅन्युलोसाइटचं डिव्हिजन या 3 सेलमध्ये होतं. न्यूट्रोफिल, इओसिनोफिल आणि बेसोफिल. अग्रॅन्युलोसाइट मध्ये आपल्याला पुन्हा 2 डिव्हिजन होताना पाहिले, मोनोसाइट आणि लिम्फोसाइट. मोनोसाइट याच्यामध्ये आपल्याला डिव्हिजन नंतर पाहायला भेटत नाही. लिम्फोसाइट मध्ये बी लिम्फोसाइट, टी लिम्फोसाइट हे डिव्हिजन पाहायला मिळतं. आता आपण ही प्रत्येक सेल आपल्याला थोडीशी डिटेलमध्ये पाहिजे कारण ते प्रत्येक सेल विषयी आपल्याला थोडी थोडी माहिती लिहावं लागणार आहे. बघा सगळ्यात अबंडंट सेल एमसीक्यूचा पॉइंट आहे. मोस्ट अबंडंट सेल ऑफ द डब्ल्यूबीसी किंवा डब्ल्यूबीसीच्या टाइप मधील सर्वात महत्वाची, सर्वात जास्त अबंडंट नंबर मध्ये सर्वात जास्त प्रेझेंट असणारी 50 ते 70% जे डब्ल्यूबीसी आहे त्याचा 50 ते 70% जो घेतो तो कोण आहे? न्यूट्रोफिल आहे. न्यूट्रोफिल कोणता डाय घेतो? तो ऍसिडिक आणि बेसिक दोन्ही प्रकारचे स्टेन त्याला लागतात तेव्हा ते मायक्रोस्कोप मध्ये दिसेल. न्यूक्लियस कसा आहे? इथून पुढे प्रत्येक सेलचा न्यूक्लियस तुम्हाला तोंडपाठ असला पाहिजे कारण प्रत्येक डब्ल्यूबीसीच्या टाइपचा न्यूक्लियस हा वेगळा आहे. या न्यूट्रोफिलचा न्यूक्लियस आपल्याला मल्टी लोब्ड म्हणजे 3 ते 5 लोब याच्यामध्ये दिसतात. बघा 1 2 3 मल्टी लोब्ड न्यूक्लियस याला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणूनच याला पॉलीमॉर्फो न्यूक्लिअर ल्युकोसाइट असं सुद्धा म्हटलं जातं. बघा पॉलीमॉर्फो न्यूक्लिअर ल्युकोसाइट असं सुद्धा म्हटलं जातं. ल्युकोसाइट म्हणजे काय? डब्ल्यूबीसी. ल्युको म्हणजे काय? कलरलेस. आणि साइट म्हणजे काय सर? ल्युको म्हणजे व्हाईट म्हणतात ग्रीक मध्ये आणि साइट म्हणजे काय? साइट म्हणजे सेल, व्हाईट सेल. पॉलीमॉर्फो न्यूक्लिअर ल्युकोसाइट म्हणजे काय? पॉलीमॉर्फो विविध जास्त प्रमाणामध्ये मॉर्फोलॉजी असलेला न्यूक्लियस. मल्टीलोब्ड न्यूक्लियस आपल्या इथे सापडलेला आहे. मल्टीलोब्ड न्यूक्लियस फाउंड इन न्यूट्रोफिल. एमसीक्यू साठी लक्षात ठेवायचंय. लाईफ स्पॅन काय आहे सर याचा? 2 ते 5 दिवस. हा जो डब्ल्यूबीसी आहे फक्त डब्ल्यूबीसीचा आपल्याला लाईफ स्पॅन सांगता येत नाही. डब्ल्यूबीसीचा लाईफ स्पॅन मध्ये आपल्याला त्याचे टाइप्स पाहावे लागतील. प्रत्येक टाइपचा लाईफ स्पॅन वेगळा आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहिल्याचे मेन फंक्शन पाहिजे. मेन फंक्शन काय? फर्स्ट लाईन डिफेन्स अगेन्स्ट बॅक्टेरियल इन्फेक्शन. जे आपली बॉडीची फर्स्ट लाईन डिफेन्स आहे त्याच्यामध्ये हे काम करतं. जेव्हा एखाद्या राजाचं युद्ध व्हायचं तेव्हा तो काय करायचा?
त्याच्या लाईन, डिफेन्स लाईन डिसाईड करून द्यायचं. पहिल्या लाईनमध्ये यांनी थांबायचं, घोड्यांनी थांबायचं, दुसऱ्या लाईनमध्ये हत्तींनी थांबायचं, तिसऱ्या लाईनमध्ये धनुष्यबाणवाल्यांनी थांबायचं, चौथ्या लाईनमध्ये ज्यांच्याकडे तलवार आहे त्यांनी थांबायचं. असं त्यांनी डिफेन्स लाईन दिलेली होती आणि त्यामध्ये जे एकदम फर्स्ट लाईनमध्ये असतील, जे फर्स्ट लाईनमध्ये असतील ते सर्वात पहिले इन्फेक्शनला जाऊन भिडतील. अशाच प्रकारचे कोण आहेत, हे न्यूट्रोफिल आहेत, जे की फर्स्ट लाईन डिफेन्समध्ये काम करतात आणि इन्फेक्शन सोबत सगळ्यात पहिले जाऊन भिडतात, वॉर करतात. फॅगोसाइटोसिस ऑफ बॅक्टेरिया अँड डेब्रिस. फॅगोसाइटोसिस ही प्रॉपर्टी हे दाखवतात. फॅगोसाइटोसिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट प्रॉपर्टी सीन बाय द न्यूट्रोफिल अँड देन मोनोसाइट ऑफ अ ग्रॅन्युलोसाइट. कोण कोण म्हटलं मी फॅगोसाइटिक प्रॉपर्टी कोण कोण दाखवणार आहे? फॅगोसाइटिक प्रॉपर्टी हा न्यूट्रोफिल त्याचबरोबर मोनोसाइट दाखवतात. ठीक आहे. याला वॉरियर ऑफ द सेल, त्याचबरोबर वॉचमन ऑफ द सेल, त्याच्यानंतर पोलिसमन ऑफ द सेल असं म्हटलं जातं. कारण हे काय करतात? फॅगोसाइटोसिस. फॅगोसाइटोसिस म्हणजे काय? पुढून पॅथोजन आलाय त्याला डिस्ट्रॉय करून खाऊन घेण्याचं काम काय करते? ही फॅगोसाइटिक प्रॉपर्टी करते. मग पुढून इन्फेक्शन आलं त्याला डिस्ट्रॉय करून खाऊन टाकणे हे काम कोणाचं? न्यूट्रोफिल आणि मोनोसाइटचं. एमसीक्यू आला की फॅगोसाइटिक प्रॉपर्टी कोण दाखवत, तर काय लिहिणार तुम्ही? मोनोसाइट आणि ही न्यूट्रोफिल. आणि पस सेल सुद्धा कोण तयार करतं? हे न्यूट्रोफिलच तयार करते. त्यानंतर पुढचा आहे इओसिनोफिल. त्याला ऍसिडिक डाय लागलेला होता तेव्हा कुठे आपण मायक्रोस्कोप मध्ये याला पाहू शकलो. जसं 50 ते 70% आपल्याला न्यूट्रोफिल दिसलेली होती, तशी 1 ते 4% टोटल डब्ल्यूबीसी मध्ये आपल्याला ही इओसिनोफिल पाहायला मिळते. न्यूक्लियस कसा आहे याचा? बायलोब्ड. जेव्हा आपण पहिली सेल पाहिली न्यूट्रोफिल, त्याचा न्यूक्लियस कसा होता? मल्टीलोब्ड. म्हणूनच त्याला आपण पॉलीमॉर्फोन्यूक्लिअर ल्युकोसाइट म्हणलं. आता त्याचा बायलोब्ड न्यूक्लियस आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे स्पेक्टॅकलच्या शेपचा, चष्म्याच्या शेपचा आपल्याला पाहायला मिळतो. बघा, बायलोब्ड न्यूक्लियस दिसताय तुम्हाला न्यूक्लियस? 2 न्यूक्लियस दिसताय. त्याच्यामध्ये 2 लोब आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत आणि याच्यामध्ये ग्रॅन्युल्स पण पाहताय तुम्ही. म्हणजे हा टाइप कशाचा आहे? ग्रॅन्युलोसाइटचा टाइप आहे. त्यानंतर पुढे सायटोप्लाझम मध्ये लार्ज रेड ऑर्गॅनल आपल्या ऑरेंज ग्रॅन्युल्स पाहायला भेटतोय. जेव्हा न्यूट्रोफिल होते थोडेसे फाईन ग्रॅन्युल्स होते. स्टेन ला यूज करून इथे स्टेन करावं लागतं. लाईफ स्पॅन 7 ते 12 दिवस आपल्याला इथे पाहायला मिळतो, पहिल्याचा वेगळा. फंक्शन काय काय सर याची? पॅरासायटिक इन्फेक्शनच्या अगेन्स्ट काम करतं, ॲलर्जिक कंडिशन मध्ये काम करतं, त्याचबरोबर अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्सेस रिमूव्ह करायचं काम हा इओसिनोफिल करतो. त्यानंतर पुढचा आहे बेसोफिल सर, ज्याला मायक्रोस्कोप मध्ये पाहण्यासाठी बेसिक स्टेन आपल्याला करावं लागणार. तो कोण? आपला बेसोफिल. बेसोफिल. ठीक आहे. बेसोफिल याचं न्यूक्लियस कसं आहे सर? याचं न्यूक्लियस आपल्याला एस शेप पाहायला मिळतो. बायलोब्डही म्हणू शकतो, परंतु एस शेप स्पेसिफिक आहे. जो न्यूट्रोफिल आहे तो कोणता होता सर? तो मल्टीलोब्ड होता. जो आपण इओसिनोफिल पाहिला तो कसा होता? बायलोब्ड. आणि हा कसा आहे सर? एस शेप्ड न्यूक्लियस आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामध्येही आपल्याला ग्रॅन्युल्स पाहायला मिळतात, जे की इथे हाईड झालेले आहेत. याचा लाईफ स्पॅन 12 ते 15 दिवस. ठीक आहे. एस शेप दिसत असेल तुम्हाला. 12 ते 15 दिवस याचा लाईफ स्पॅन आहे. त्याचबरोबर फक्त 1% डब्ल्यूबीसीचा हा कव्हर करतो. म्हणजे पूर्ण नंबरच्या बेसिसवर पाहायला गेलं तर सर्वात छोट्या नंबर असणारा जो डब्ल्यूबीसीचा टाइप आहे तो आहे बेसोफिल. एमसीक्यू साठी लक्षात ठेवा, जो लिस्ट कॉमन आहे तो कोणता आहे? हा बेसोफिल. जो मोस्ट अबंडंट आहे तो कोणता आहे? न्यूट्रोफिल. त्याच्यानंतर पुढे हिस्टामाइन. हे जे ग्रॅन्युल्स आहे त्याचे, हे ग्रॅन्युल्स काय कंटेंट करतात? हिस्टामाइन. त्याचबरोबर हिपॅरिन आणि सेरोटोनिन. हिपॅरिन काय? अँटीकोअग्युलंट. त्याच्यानंतर सेरोटोनिन, हिस्टामाइन हे सर्व काही एलर्जिक कंडिशन मॅनेज करण्यासाठी यूज केल्या जातात. असे हार्मोन्स आहेत. ते सिक्रेट कोण करतं? हे ग्रॅन्युल्स. कोणाचे ग्रॅन्युल्स? या बेसोफिलचे ग्रॅन्युल्स. मेन फंक्शन बघा, इम्पॉर्टंट इन एलर्जी अँड इन्फ्लामेशन. जिथे सूज आलेली आहे, इन्फ्लामेशन आहे, अशा जागी हे बेसोफिल खूप उपयोगी आहे. सिमिलर फंक्शन टू द मस्ट सेल्स. जे मास्ट सेल आहे, मस्त सेल्स आहेत, त्या सेल्स सारखंच याचं फंक्शन आहे एलर्जिक कंडिशन मध्ये. रिलीज हिस्टामाइन ड्युरिंग द हायपर सेन्सिटिव्हिटी रिएक्शन. जेव्हा एलर्जी असेल तेव्हा काय रिलीज करणार? हिस्टामाइन. ठीक आहे. आता पुढचे फक्त 2 टाइप्स राहिलेत. पहिला आहे मोनोसाइट. मोनोसाइट कोणती प्रॉपर्टी अशी आहे की मोनोसाइट त्याचबरोबर न्यूट्रोफिल या दोघांमध्ये कॉमन होती. ही होती फॅगोसाइटोसिस. लक्षात ठेवायचंय. मोनोसाइट 2 ते 8% डब्ल्यूबीसीचं, 2 ते 8%. सगळ्यात जास्त अबंडंट कोणती होती? 50 ते 70% न्यूट्रोफिल होती. आणि सगळ्यात कमी कोणती होती? बेसोफिल होती. 1% पण कमी. लार्जेस्ट डब्ल्यूबीसी. आता इथे कन्फ्युज व्हायचं नाही. मोस्ट अबंडंट न्यूट्रोफिल होती आणि इथे काय दिले? लार्जेस्ट. ही साईजने मोठी आहे. ही काय आहे? साईजने मोठी आहे. आणि त्याचबरोबर जी आपण न्यूट्रोफिल पाहिली ती नंबरने अबंडंट आहे. ती नंबरने अबंडंट आहे, ही साईजने मोठी आहे. कन्फ्युज अजिबात व्हायचं नाहीये.
न्यूक्लियस कसा आहे किडनी शेप्ड, एमसीक्यू विचारला जातो की किडनी शेप्ड न्यूक्लियस कशामध्ये सापडतो. किडनी शेप्ड न्यूक्लियस मोनोसाइट मध्ये सापडतो. मल्टी लोब्ड न्यूक्लियस न्यूट्रोफिल मध्ये सापडतो. बाय लोब्ड न्यूक्लियस इओसिन मध्ये सापडतो. त्याचबरोबर आपण त्यानंतर बेसोफिल पाहिलं, त्याच्यामध्ये न्यूक्लियस एस शेप होता. मोनोसाइट मध्ये कसा शेप आहे, किडनी शेप्डचा न्यूक्लियस आपल्याला पाहायला मिळत आहे. कसा शेप आहे न्यूक्लियसचा, किडनी शेपचा न्यूक्लियस आहे. याला हॉर्सशू शेप सुद्धा म्हटलं जातं. सायटोप्लाझम अबंडंट ग्रेविश आणि अग्रॅन्युलर आहे, याच्यामध्ये ग्रॅन्युल्स पाहायला भेटत नाही. लाईफ स्पॅन 1 ते 3 दिवस ब्लड मध्ये आणि मंथ मध्ये पण राहू शकतो. टिश्यू मध्ये असेल तर जास्त काळ टिकेल. मेन फंक्शन पॉवरफुल फॅगोसाइटोसिस, जे की सेम आहे न्यूट्रोफिल सारखं. रिमूव्ह डेड सेल्स, बॅक्टेरिया अँड फॉरेन पार्टिकल, जे बॉडीमध्ये डेड सेल्स आहेत, फॉरेन पार्टिकल्स आहेत, त्यांना हाकलून देण्याचं काम करतं. त्याच्यानंतर ऍक्ट ॲज अँटीजन प्रेझेंटिंग सेल्स, अँटीजन प्रेझेंटिंग सेल एपीसीएस हा ऍक्ट करतो. त्यानंतर चालू झालं लिम्फोसाइट्स. लिम्फोसाइट्स याचं 20 ते 40% आपल्याला डब्ल्यूबीसी मध्ये प्रमाण याचं पाहायला मिळतं. न्यूक्लियसचा लार्ज आहे, राऊंड आहे आणि जी सेल आहे, सायटोप्लाझम आहे, त्याचा मोस्ट ऑफ द पार्ट ऑक्युपाय करायचं काम हा लिम्फोसाइटचा न्यूक्लियस करतो. दिसतोय तुम्हाला, ही सेल आहे आणि मोस्ट ऑफ द पार्ट ह्या न्यूक्लियसने कव्हर केलेला आहे. सायटोप्लाझम थिन रिम आणि स्केंटी, न्यूक्लियस लार्ज राऊंड दिलेला आहे. लाईफ स्पॅन डेज टू इयर्स, मेमरी सेल्स लिव्हिंग लॉंग. ठीक आहे, याचा जो टाईप आहे मेमरी सेल्स, ते काय करतात, खूप जास्त वेळ राहतात. म्हणजे एखादं तुम्हाला इन्फेक्शन झाले तर मेमरी सेल काय करतात, लक्षात ठेवतात. मग त्या खूप दिवस लक्षात ठेवतात. पुढचं इन्फेक्शन झालं तरी बॉडीची डिफेन्स सिस्टम ती पहिलेच तयार असते. टू मेन टाइप्स, बी लिम्फोसाइट, टी लिम्फोसाइट. बी लिम्फोसाइट का म्हटलं याला, कारण कुठे म्हटल्या, बोन मॅरो मध्ये म्हटल्या. टी लिम्फोसाइट काय म्हणलं, कारण थायमस मध्ये म्हटलेलं आहे. अशा प्रकारे नाव पडतं. यावरूनच लक्षात ठेवायचं. बी लिम्फोसाइट फॉर बॉडी, अँटीबॉडी तयार करायचं काम हे बी लिम्फोसाइट करते, त्याला म्हणायचं ह्युमरल इम्युनिटी. टी लिम्फोसाइट थायमस मध्ये म्हणतं म्हणून टी लिम्फोसाइट, बघा इथे लिहिलंय बी लिम्फोसाइट ह्युमरल इम्युनिटी आणि टी लिम्फोसाइट तुम्हाला सेल मिडिएट इम्युनिटी म्हणून एमसीक्यू येईल. आता याचे टाइप्स, याचे तिथे डायग्राम पण दिलेले, बी लिम्फोसाइटचा हा टी लिम्फोसाइटचा. आता आपण पाहूया टी लिम्फोसाइटचे टाइप. लिम्फोसाइटचे दोन टाइप, बी लिम्फोसाइट, टी. बी फॉर अँटीबॉडी ह्युमरल इम्युनिटी, टी फॉर सेल मिडिएट इम्युनिटी. त्याचे आपल्याला टाइप्स बघायला मिळतात पुढे 5. एक स्टोरी लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या सर्वांच्या लक्षात तुम्हाला राहील या टाइप्स. जेव्हा कधी बॉडीमध्ये बाहेरून इन्फेक्शन होईल, पॅथोजन येईल, सगळ्यात पहिले तिथे हेल्पर टी सेल जाणार. हेल्पर टी सेलला जर कळालं की हा आपल्या एरियातला काय दिसत नाही, कोणतरी नवीनच दिसतोय, ठीक आहे, मी तुम्हाला डायग्राम पण काढून दाखवतो म्हणजे लक्षात राहील. हा समजा पॅथोजन इकडून आलेला आहे, इकडून हेल्पर टी सेल गेला हेल्पर टी सेल गेला आणि ह्याला दिसलं की काहीतरी नवीनच दिसतोय, मग तो आरडायला लागतो, हेल्प हेल्प हेल्प, म्हणजे सायटोकायनिन्स रिलीज करायला लागतो. सायटोकायनिन्स रिलीज केल्यानंतर हे सायटोकायनिन्समुळे बाकीच्या सेलला एक स्टिम्युलंट भेटतं की बाहेर काहीतरी तयार होतंय. हे कोणाकोणाला स्टिम्युलंट देणार, बी लिम्फोसाइटलाही देणार अँटीबॉडी तयार करण्यासाठी. पण अँटीबॉडी तयार व्हायला तर वेळ लागणार. त्याचबरोबर नॅचरल किलर टी सेल आहे, याला सुद्धा एक मेसेज जाणार आणि त्याचबरोबर ही आपल्याला सायटोटॉक्सिक टी सेल, याला सुद्धा मेसेज जाणार. ही सायटोटॉक्सिक टी सेल कशी काम करणार, याचा अँटीजन ओळखणार आणि नंतर त्याला मारणार. नॅचरल किलर टी सेल कशी आहे, एकदम राक्षस आहे, कुंभकर्णासारखं उठलं आणि डायरेक्ट पुढचे पॅथोजन मारायला सुरुवात केली, काही विचार केला नाही, डायरेक्टली जो पॅथोजन आहे त्याच्यावरती अटॅक करायला सुरू केला. मग तो स्वतःहून थांबतही नाही, पुढचा लोक मरून गेले तरी सुद्धा आपल्या लोकांना मारायला लागतो, अशा प्रकारचा धिंगाणा करायला लागतो. मग याला कंट्रोल करण्यासाठी येते रेग्युलेटर टी सेल. रेग्युलेटर टी सेल आल्यानंतर काय होते, नॅचरल किलर टी सेलला काय म्हणते, तू शांत हो, आता बाहेरचे सर्व सैनिक मेलेले आहेत, आपल्या सैनिकांना तू मारू नको. ती त्याला काय करते, रेग्युलेट करते. ती स्टोरी तुमच्या पुढे इथे वर लिहिलेली आहे. हेल्पर टी सेल बघा, कोऑर्डिनेट इम्युन रिस्पॉन्स बाय रिलीजिंग सायटोकायनिन्स टू ऍक्टिव्ह अदर इम्युन. त्याच्या हेल्प म्हणायची पद्धत काय, सायटोकायनिन रिलीज करतो. त्याच्यानंतर सायटोटॉक्सिक टी लिम्फोसाइट डायरेक्टली किल व्हायरस इन्फेक्टेड अँड कॅन्सर सेल युजिंग परफोरिन आणि ग्रॅन्झाइम्स यांना यूज करून तो मारतो. आणि जे नॅचरल किलर टी सेल आहेत, अंधाधून फायरिंग डायरेक्ट. ब्रिज इनेट अँड अडॅप्टिव्ह इम्युनिटी बाय रिकॉग्नायझिंग लिपिड अँटीजन. ठीक आहे, जो इनेट इम्युनिटी आहे त्याचबरोबर ॲक्वायर्ड इम्युनिटी याच्यामधला ब्रिज याला सांगितलेला आहे, हा सुद्धा फायरिंगच करतो अंधाधून. रेग्युलेट टी लिम्फोसाइट हे काय करतं, हा जी नॅचरल किलर टी सेल आहे, सायटोटॉक्सिक आहे, ह्यांना शांत करायचं काम करतं. सप्रेस इम्युन रिएक्शन अँड मेंटेन सेल्फ टॉलरन्स. मेमरी टी सेल
आता एवढं सगळं झालेलं, ही मेमरी टी सेल सगळं बघते आणि लक्षात ठेवते. कशासाठी लक्षात ठेवायचं? पुढे चलून जर हा सेम पॅथोजन आला, तर पूर्ण बॉडीची जी इम्यून सिस्टम आहे ती तयार ठेवते आणि त्याच्यावरती अटॅक करते. दुसऱ्या वेळेस आल्यावर एवढी मेहनत करायची गरज पडणार नाही. अशा प्रकारे ही मेमरी टी सेल काम करत असते. त्यानंतर तुमच्यापुढे एक चार्ट ठेवतो. हा चार्ट तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. याच्यामध्ये सर्वांचे पर्सेंटेज आहेत, ॲब्सोल्यूट व्हॅल्यू आहे, जे की तुम्ही ब्लड रिपोर्टमध्ये पाहू शकता. डायमीटर दिलेले आहेत आणि लाईफ स्पॅन दिलेला आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ आपला टाइप्स ऑफ WBC इथे कन्क्लूड करूया. काय-काय पाहिलं सर टाइप्स ऑफ WBCमध्ये? ग्रॅन्युलोसाइट आणि अग्रॅन्युलोसाइट. ग्रॅन्युलोसाइट ज्याच्यामध्ये ग्रॅन्युल आहेत, अग्रॅन्युलोसाइट ज्याच्यामध्ये ग्रॅन्युल्स नाहीयेत. ग्रॅन्युलोसाइटमध्ये कोण-कोण येतं सर? इओसिनोफिल, बेसोफिल आणि न्यूट्रोफिल. कशाच्या बेसिसवरती? स्टेनिंग प्रॉपर्टीच्या बेसिसवरती. अग्रॅन्युलोसाइटवरती मोनोसाइट, लिम्फोसाइट. लिम्फोसाइटचं बी लिम्फोसाइट, टी लिम्फोसाइट. बी लिम्फोसाइट बोन मॅरोमध्ये बनतं. ह्युमरल इम्युनिटी आहे, अँटीबॉडी तयार करतं. टी लिम्फोसाइट थायमसमध्ये. आणि त्याचे टाइप्स काय-काय पाहिले मग त्याच्यानंतर आपण? त्याच्यानंतर हेल्पर टी सेल, किलर टी सेल, सायटोटॉक्सिक टी सेल, त्यानंतर मेमरी टी सेल, रेग्युलेटर टी सेल याचे टाइप्स आपण पाहिलेले आहे. ठीक आहे? एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला कळलं असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओला लाईक करा. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला बोलायची आहे, ती म्हणजे आपण जो 25,000 चा टप्पा आहे, तो लवकरच आपण 25,000 च्या टप्प्यापर्यंत जातोय. यासाठी हे इतक्या लवकर होणं किंवा इथपर्यंत पोहोचणं हे तेव्हाच शक्य होतं, जेव्हा सर्व गुरुजनांचा आशीर्वाद आपल्या टीम आयुर्वेद मराठी सोबत आहे. तुमचा जो ट्रस्ट आमच्यावरती आहे, तुमचा जो प्रामाणिक विश्वास आमच्यावरती आहे, त्याचबरोबर आम्ही केलेली जी प्रामाणिक मेहनत आहे, याच्यामुळेच आपण या टप्प्यापर्यंत पोहोचू शकलो. यासाठी मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो आमच्या टीम आयुर्वेद मराठीच्या तर्फे. असंच आमच्यासोबत कनेक्टेड राहा. आपण नेहमी सोबत राहू. हा ऋणानुबंध असाच हा 25 पासून पुढेही चालूच राहील याची ग्वाही मी तुम्हाला देतो. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक यू व्हेरी मच.